जेवढे जिल्हा परिषदच्या अंडरच्या शाळा जे आहेत त्यांची एकदम वाईट परिस्थिती आहे. ते वारंवार आम्ही फॉलोअप करून सुद्धा महापालिकेला हँडओव्हर केली नाही. आज महापालिकेमध्ये जिल्हा परिषद नाही आहे, तरीसुद्धा जिल्हा परिषदच्या शाळा आज जिल्हा परिषद त्याच्यावर खर्च करत नाही हे सांगून की महापालिकेच्या हद्दीत आहे. प्रॉपर्टी तर मालकी तुमची आहे, जिल्हा परिषदवर कोण बसलाय? जिल्हा परिषदवर कोण बसलाय? एक बाजूला तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेची परिस्थिती दाखवतात, महापालिकेला दिलत नाही आजपर्यंत. इलेक्शन लागण्याच्या आधी पण, आचारसंहिता आधी पण पालघरला मीटिंग झालेली की हे दोन्ही PSCs आणि जिल्हा परिषदेच्या शाळा महापालिकेला हँडओव्हर करा, आम्ही खर्च करून ते प्रॉपर्टीज जेवढे पण शाळा आहेत ते चांगल्या करतो, जेवढे पण हॉस्पिटल्स आहेत, प्रायमरी हेल्थ सेंटर्स आहेत ते अपग्रेड करतो. आता महापालिकेची अडचण अशी होते की ते जिल्हा परिषदच्या अंडर आहे म्हणून महापालिका खर्च करू शकत नाही, आणि जिल्हा परिषद हे कारण देते की महापालिकेच्या हद्दीत आहे म्हणून आम्ही खर्च कशाला करायचा? लक्षात आलं का? आम्ही तयारच खर्च करायला, हे द्यायलाच तयार नाही आहेत, आणि हेच फोटो हे लोक फिरवतात. तर ह्याला जबाबदार कोण? जिल्हा परिषद आणि शासन. शासनाने द्यावं ते आम्हाला, आणि आमचं पत्राचं ट्रेल काढावं. किती वर्षापासून आम्ही पत्र लिहितात आहेत शासनाला की हे दोन्ही आम्हाला हँडओव्हर करा, आम्ही सुधरवत होते, द्यायलाच तयार नाही आहे.